नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश दिनेश राऊत क्रिएटिव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खास Realme 3 Pro याचा रिव्ह्यू घेऊन आलोय. Realme 3 Pro हा बाजारात आत्ताच लेटेस्ट आलेला फ्लॅगशिप फोन आहे, जो तुम्हाला 13,000 ते 17,000 या रेंजमध्ये मिळतो. चला तर मग आपण अनबॉक्सिंग सुरुवात करूया. तर आपल्याला सुरुवातीला काही युजर्स मॅन्युअल भेटेल आणि ते सिम इंजेक्टर टूल्स आहेत आणि आपल्याला त्याचबरोबर सिलिकॉन केस सुद्धा मिळते. इथे सिलिकॉन केस आहे आणि त्याचबरोबर युजर डॉक्युमेंटेशन आहे आणि वॉरंटी कार्ड. आपण हे सध्या साईडला ठेवू आणि त्याच्यानंतर आपल्याला मिळतं मोबाईल. तो सध्या साईडला ठेवू. अजून काय अवेलेबल आहे, काय टाइम बर. तर आपल्याला याच्यात अजून खूप फास्ट चार्ज चा सपोर्ट मिळतो, जो आपल्याला 1.5 तासामध्ये ओव्हरऑल पूर्ण फोन चार्ज होतो. त्याचबरोबर आपल्याला मायक्रो USB केबल मिळते. याच्यामध्ये टाईप C केबल दिलेली नाही आहे, मायक्रो USB केबल दिलेली आहे, पण तरी ठीक आहे. तर ओव्हरऑल आपल्याला एवढंच मिळालंय, चार्जर, केबल आणि केस. हे सगळं साईडला ठेवू आणि फोनकडे बघू. तर आपल्याला या मोबाईलमध्ये 3 कलरचे व्हेरियंट मिळतात: कार्बन ग्रे, नायट्रो ब्लू आणि लाइटनिंग पर्पल. आपल्याकडे आहे कार्बन ग्रे. तर आपल्याला याच्यामध्ये 3 टाईपचे स्टोरेज अवेलेबल आहेत. पहिला 4GB 64GB, 6GB 64GB आणि 6GB 128GB. तर आपल्याकडे आहे 6GB 128GB. आपण या मोबाईलला तोपर्यंत बूट करूया, मग बघू त्याच्यामध्ये काय काय अवेलेबल आहे. तर या फोनमध्ये स्नॅपड्रॅगन 710 प्रोसेसर असून हा फोन कलर OS ऑपरेटिंग सिस्टीमवर रन करतो. तर या फोनला फ्रंट साईडला गोरिला ग्लास 5चं प्रोटेक्शन दिलंय. तसेच बॅक साईडला फक्त प्लॅस्टिक पॅनल दिले. तर चला तर मग आपण या फोनचा परफॉर्मन्स आणि फीचर्स काय आहेत ते चेक करूया. तर मित्रांनो, या फोनमध्ये तुम्हाला हायब्रिड स्लिम स्लॉट बघायला मिळणार नाही. तर यामध्ये तुम्हाला एक डेडिकेटेड मायक्रो SD कार्डचा सेट पण दिला आहे. याच्यामध्ये तुम्ही 2 सिम आणि एक मेमरी कार्ड लावू शकता. याच्यामध्ये तुम्हाला ड्युअल 4G सिम वापरता येईल. या फोनमध्ये तुम्हाला 4045 मिली अँपिअरची बॅटरी मिळते, जी तुम्ही फ्लॅश चार्जने चार्ज करू शकता. ते पण अगदी 1.5 तासात तुम्हाला तुमचा फोन फुल चार्ज होतो. फिंगरप्रिंट सेन्सर कसं वर्क करते हे पाहूया. त्यासाठी मी पासवर्ड सेट करतो 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6. आता ऑप्शन विचारते फिंगरप्रिंट टच करा. ओके, टच ओके, कंटिन्यू. ओके ओके ओके, डिटेक्ट. चला टेस्ट करून बघूया. आता आम्ही टेस्ट करतोय. अरे वा. तर मग बघा कसा क्विकली अनलॉक होतोय फोन. आता पण फिंगरप्रिंट झालं. आता फेस अनलॉक होतं का ते बघू. त्यासाठी फेस अनलॉकसाठी आपल्याला पहिला फेस
डिटेक्ट करावं लागेल. फेस आयडेंटिफाय होतोय आणि फेस आयडेंटिफाय केलाय फोनने. आता आपण चेक करूया तो प्रॉपरली वर्क होते की नाही. अरे वा, लॉक स्क्रीन बटन दाबावं लागतं त्यासाठी, बट तरी अनलॉक करतोय. बघा आता माझा चेहरा त्या समोर नाही म्हणून तो डिटेक्ट करत नाही. जसा माझा चेहरा समोर आला तो बरोबर अनलॉक करतो. म्हणजे फेस अनलॉक पण फास्ट. आता आपण या फोनचा कॅमेरा कसा आहे ते पाहूया. कॅमेरामध्ये बरेच काही ऑप्शन दिलेले आहेत जे तुम्हाला दिसत आहेत. त्यामध्ये एक्सपर्ट मोड हा एक प्रकारचा प्रोफेशनल मोड आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकदम DSLR टाईपमध्ये तुम्ही फोटो काढू शकता. DSLR टाईप म्हणजे DSLR सारखी सेटिंग तुम्हाला मिळेल त्यात. आता मी एक जरा फोटो काढतो, त्याची क्वालिटी बघतोय. बघा फोटो एकदम प्रॉपर आलेला आहे. नेक्स्ट आता पोर्ट्रेट मोडमध्ये फोटो काढून बघू आपण. बघू त्याचे एज वगैरे कसे डिटेक्ट झालेले आहेत का व्यवस्थित. तर बघा एकदम परफेक्ट डिटेक्ट केलेलं आहे त्यांनी. ब्लर पण एकदम परफेक्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारे फोटोची क्वालिटी एकदम परफेक्ट आहे. त्यात बरेच काही ऑप्शन दिलेले आहेत कॅमेरा मोडमध्ये. अशा प्रकारे आपल्याला 2x ऑप्टिकल झूम सुद्धा मिळतोय. आता आपण सेल्फी काढून बघू. फ्रंट कॅमेराचा क्वालिटी बघू. तर अशा प्रकारे मी एक सेल्फी काढून बघितला आहे. जो फ्रंट कॅमेरा हा 25 मेगापिक्सलचा आहे. जो आर्टिफिशियल लाईटमध्ये सुद्धा आपल्याला एकदम परफेक्ट क्वालिटी देते. पोर्ट्रेट मोडमध्ये एक फोटो काढून बघूया. तर अशा प्रकारे पोर्ट्रेट मोडसुद्धा एकदम परफेक्ट आला आहे या फोटोमध्ये. ओव्हरऑल कॅमेरा चांगला दिला आहे. अशा प्रकारे तुम्हाला फ्रंट कॅमेरामध्ये पण बरेच ऑप्शन दिलेत. कॅमेऱ्याच्या सेटिंगमध्ये पण तुम्हाला बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण गेमिंगचा परफॉर्मन्स कसा आहे तो या मोबाईलमध्ये पाहूया. त्याच्यात या मोबाईलमध्ये गेम कसे रन, लॅग होतो का. बघायला गेलं 6 GB रॅम असल्यामुळे लॅग होण्याचा प्रश्न नाही. सुद्धा चांगला आहे. तुम्हाला दिसते की लॉक झाला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ग्राफिक्स अजिबात लॅग होत नाही या गेम मोबाईलमध्ये. स्मूथली चालतो. ग्राफिक्स क्वालिटी पण अगदी उत्तम आहे.
तर मित्रांनो ही क्वालिटी फ्रंट व्ह्यूची आहे, फ्रंट कॅमेरापासून ही क्वालिटी आहे. तर मित्रांनो हा फ्रंट कॅमेरा आहे, फ्रंट कॅमेऱ्याची व्हिडिओ आहे जे तुम्ही बघू शकता त्याची क्लिप. तर मित्रांनो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.